मी 1000 रुपये का 1.25 किलोचा आहे हा बघा. हातापेक्षा मोठे आहेत ते. हे बघ हाय शपथ त्या डोकाच बघ एवढा. आता हे फ्रायसाठी आणि हे सारातले हे बाजू काढलाय ना आणि हे वेगळे तरी करूचे होतात. झाले का बारीक? हो मस्त बारीक कर. लय लाल बुन झाला. आम्ही ते हे करू घेऊ काय स्टार्टर चालू करू काय एक एक तुकडो घेऊ. तर हाय चिंगळांका कड इलो आणि हय माशांका कड इलो आणि हय फ्रायचे मासे चरचरतात. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी अनंत चतुर्दशी झालेली असा, गणपती गेलेले असत आणि 11 दिवस आम्ही कायच खाल्लो नाही. म्हणजे कोकणात कोणी किती नॉनव्हेज खाणारा असू दे, मच्छी मटण खाणारं किती असू देत, पण 11 दिवस तू मोस्टली खात नाही किंवा 5 दिवसांनी गणपती गेल्यानंतरच खाता. आम्ही 6व्या दिवशी जरी मुंबई गेलो असलो तरी 11 दिवस आमचं घरात गणपती होतो, त्यामुळे 11 दिवस आम्ही कायच खाल्लो नाही. आणि आता अनंत चतुर्दशी झालेली असा आणि आमचे गणपती गेल्यात, त्यामुळे आज पहिलोच खाटोवार म्हणजे शुक्रवार आज. तर आज मी जाते मच्छी मार्केटात, बघू काय ताजा भेटात त्या घेऊन येते. सुरमई असू दे, पापलेट असू देत किंवा चिंगळा असू देत, काय भेटात त्या घेऊन येते. तर भावीजी या शाळेत गेलेले असत, पण त्यांका हाणूक जाऊच्या अगोदर म्हावरा घेऊन येते आणि नंतर त्यांका हाणूक जाते. पण म्हावरा हाणूक जाऊच्या अगोदर दीपाली जे प्रोडक्ट यूज करतात त्याबद्दल तुमका माहिती सांगणारा, कारण कमेंट लय असतात दीपाली का त्याबद्दल काय माहिती सांगणारा ती तुम्ही ऐका आणि त्याच्यानंतर मग मी मासे आणूक जाते. चला. तर आता चतुर्थी झाली, सगळ्यांनी 10 दिवस तेलकट तुपकट गोडधोड खाल्लेला आणि ह्याच्यामुळे स्किन खराब होता. माझी ह्या वर्षी स्किन खराब झाली नाही, कारण मी 5-6 महिने झाले क्युअर स्किनचे प्रोडक्ट वापरतोय. तर तुम्ही पण काय टेन्शन करूची गरज नाही. भरपूर पाणी पिवा, सॅलड खावा आणि त्याच्याबरोबर क्युअर स्किनचे प्रोडक्ट पण वापरा, तुमका नक्की रिझल्ट येईल. तर ह्या किटची प्राइस आहे 1500 रुपये आणि 3 महिने ह्या किट येतात, म्हणजे महिने 500 रुपयेच पडतात. आणि जर तुम्ही आमचं कुपन कोड वापरलात फॅमिली 100 तर तुमका 1400 रुपयाकच या किट पडणार. ह्या किटचे डिलिव्हरी चार्जेस कायच नाही, फ्री ऑफ कॉस्ट डिलिव्हरी आहे आणि फास्ट डिलिव्हरी. हा तर तुम्ही जर डर्मॅटॉलॉजिस्ट कडे गेलास किंवा स्किनच्या डॉक्टरकडे गेला तर 500 रुपये तुमची फी घेणारच. आणि ह्यांच्या ऍपमध्ये कन्सल्टेशन फी एकदम फ्री आहे, काहीच चार्जेस घेणार नाही. तुम्ही हे क्युअर स्किनचे प्रोडक्ट मागवल्यानंतर ते तुमका विसरून जातात असं काहीच नाही. दर 15 दिवसांनी त्यांचं फॉलोअप असतं आणि महिन्यातून एकदा स्किनचा चेकअप असतं, म्हणजे तुमच्या स्किनचे फोटो ते मागवणार आणि ते स्वतः चेक करते की तुमच्या स्किन मध्ये इम्प्रुव्हमेंट असा की नाही. तर ही गोष्ट माका त्यांची खूप आवडता. तर मेन प्रश्न म्हणजे हे क्युअर स्किनचे प्रोडक्ट कसे मागवायचे. तर क्युअर स्किनचा ऍप आता तुम्ही प्ले स्टोर मध्ये डाउनलोड करू शकता, नाहीतर आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये त्याची लिंक देऊ आणि कमेंट बॉक्स मध्ये ती लिंक पिन करू, तिकडनं तुम्ही ह्या डाउनलोड करून घ्या. ह्या ऍप डाउनलोड केल्यानंतर तुमका मोबाईल नंबर विचारते आणि तुमचं नाव विचारते आणि तुमचा एक ओटीपी येईल आणि ओटीपी टाकल्यानंतर ऍप चालू होईल. आणि जसं बाकीच्या ऍप मध्ये होता ना तसंच होईल. आणि ह्या चालू झाल्यानंतर तुमका तुमचं वय विचारतील, तुमचं काय स्किनचा प्रॉब्लेम आहे तो विचारतील आणि तुमच्या स्किनचे फोटो मागतील, साईडचे फोटो, फ्रंटचे फोटो असे फोटो मागतील. आणि तुमच्या स्किनचा जो काही प्रॉब्लेम असता आणि तुमचे फोटो ह्याचा सगळा चेक करून तुमच्यासाठी किट कस्टमाइज होऊन येईल. आणि ह्या किट सगळ्यांचा वेगवेगळा असता, म्हणजे जर माका येईल आता तुमका येईल सांगू शकत नाही, कारण प्रत्येकाचा स्किनचा प्रॉब्लेम वेगळा होतो, त्यानुसार त्यांचा किट बनता. तर माझ्या क्युअर स्किनच्या किट मध्ये माका एक फेस वॉश इलो होतो, एक सनस्क्रीन होता, एक मॉइश्चरायझर होता आणि एक ऍक्नेसाठी क्रीम होती, कारण माका खूप सारे ऍक्ने होते त्याच्यासाठी एक क्रीम होती. तर मी बहुतेक सगळं वापरलेलं आहे आणि आता ही सनस्क्रीन पण थोडीशी रवलेली आहे. आता ऑक्टोबर हीट पण येतात, तुमका ह्याची खूप गरज पडणार आणि बाकीच्या सनस्क्रीन सारखी ही नाही, एकदम अशी चिपचिपीत नाही होत, एकदम लाईट वेट असता आणि मस्त वाटतं लावल्यावरती. तर नक्की हे प्रोडक्ट वापरून बघा आणि काही टेन्शन करायची गरज नाही, कारण हे प्रोडक्ट डॉक्टर स्वतः त्यांच्या ऑब्झर्वेशन खाली हे प्रोडक्ट बनतात आणि ते तुमका येतं, त्याच्यामुळे काही घाबरायची गरज नाही. तर नक्की क्युअर स्किनचे प्रोडक्ट वापरून बघा आणि तुमच्या त्वचेची काळजी घ्यावा. मार्केटात एंट्री मारलंय आता, तर बघूया. रविवार नसल्यामुळे गर्दी कमी आहे, तर बघू आता काय काय भेटतं, आता काय ताजा भेटतं आता बघूया. मासे तर भरपूर आहेत, हे बघा. पापलेट लय मोठी दिसतात आज. कितीवाला पापलेट? हे पापलेट कितीवाला? 4000चं पापलेट, बापरे. घेणार लवकरच घेणार.
किती हजाराचं आलो? किती हजाराचं? 1300 रुपये. बघूया असं दाखवा. लाल लाल तर दिसता. अजून बघू दुसरं एकदम फ्रेश दाखवा खायचो असं. हे बघू. तिन्ही चांगले आहेत. ओके ओके. 1000 रुपये करून टाका. तर हे एवढा मोठा हे बघा किती किलोचा आहे? 1.25 किलो. तर ह्या 1.25 किलोची आहे सर्वो 1000 रुपये म्हणजे ठीक आहे. आणि ह्यो पण आहे. ह्यो घेतोय मी. आणि आज 11 दिवसांनी आज उपास सोडणार आहोत. आणि ह्यो ताजो फडफडीत आहे. ह्यो बघू शकतो. हो आणि एकदम ताजो फडफडीत आहे. आम्ही बी येतो तुमच्या घरी मग. हो येवा येवा. तुम्ही फायनली घेतलंय मी 1000 रुपये का 1.25 किलोचा आहे. हा बघा मस्त अगदी तास्त. एकदम फ्रेश आहे. एकदम लाल बूंद आहे. हा हा. आता खाल्यावर का कसा आता हे खैसून आणलेले आहे? खायच्याच आहे? प्रॉपर्ट मार्केट. हा हा. नाही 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 उभा उभे असेच करा. हा अक्षरशः मोठे आहेत तुकडे. बघू आता कशा लागतात ते. कोलंबी मोठी आहे. कशी देणार? ताजी आहे ना? किती? 700 रुपये लावतो तुम्हाला. 700 रुपये. आता कोलंबी घेतल्या अर्धा किलो मी. मोठी आहे अगदी. तर 1000 रुपयाचं भलं मोठं सरंगो आणि अर्धा किलो कोलंबी ती पण अस्सल मोठी दणदणीत ती घेतलंय. आणि 11 दिवसांचा आता आम्ही उपास सोडणार आहोत. तर चला आता जास्त वेळ नाही लावत. घेऊन जाते लवकर. कधी खातं वासा झालेला. चला ठीक आहे. फटा पोस्टर निकला सरंगा. हे हा माझा बोट बघ. सर्व ताजो काय बघ आधी. जड म्हणजे अरे 1000 रुपयाचो 1.25 किलोचो हा तो. असलो हातो ब भरभक्कम हातो. लय मोठे तुकडे आहेत सरंग्याचे. आणि त्याच्यात कोलंबी. कोलंबी पण केवढी हाणलंय ब. रप्प या नुसती आडस अगदी. बघून मॅड होशील. धागे काढूचे म्हणजे पण तुका हैराण होते. 2 किलोचे लागणार वाटते एकाचे. होय होय. तू बघ एवढं हा तो. टोपात पण राहूचो नाही तो. ना ह्यो हो ब सर्वात मोठो. ह्यो बघ. जाडो. तू बघ एवढं मोठं आता. होय सर्व मोठेच आहेत ते. हे का हातात पण राहूचे ना. हातापेक्षा मोठे आहेत ते. हे बघ. हाय शप्पथ. त्या डोकात बघ एवढा आता. ते आपण ते काय दिल्यान फ्री मध्ये दिल्यान त्या कोलंबीवाल्या. ताजे आहेत ते. सुळे आहेत ते. गावात खाडीत मिळतात ते. आता ह्यो आमचो 11 नाही 15 दिवसाचो उपवास आम्ही सोडणार आहोत. ह्यो सरंगो आणि हे कोलंबी मोठी अस्सल रप्पय आणि हे 2 सुळे. तर एवढा सर्व उपवास सोडूसाठी हाणलेला हा. आता बघू दीपाली कसा बनवत आता. पहिला काय धुवून
धुवून घेतल्या आधी. आणि ते का मीठ लावणार ना हो. त्यात ताट ठेवायचं रवाचा ना. ताट घेऊचाच लागणार आहे तुका थोडे थोडे धो 2 टायमाक होतील हे हो 2 टायमात पण खाऊन उरतील एवढे मोठे तुकडे आहेत हे बघा रोज पापलेट खातो आज सरंगो हे पहिलं धुवून घेता हे काय काढतं वाट्या काढतं की काय हो फ्रायचे काय मिरच्या घातल्या आधी. हा हा हे फ्रायचे ना हे फ्रायसाठी आणि हे सारातले हे बाजू काढलाय ना आणि हे वेगळे तरी करूचे आहेत अजून आदलाही कामाक लायला. बस बस 2 तरी येऊ हे फ्रायचे मोठे तुकडे होय होय 2 खाला 2 खाला म्हणजे एक आडवं होत माणूस 2 खाल्यानंतर लय मोठे आहेत बापरे आता कशा ते खाल्यार कळते. हा सार कसा लागत त्याच्यावर समज ताजा काय नाही आता टाकू एक चमचो टाकू काय मीठ टाकता एक चमचा. आता हो एक चमचो हा एक अरे बाबा एका ठिकाणीच पडला आणि थंय पण 1 चमचो टाकू एका पण टाकतं ना सारातल्या हो दोघांनी टाका. माका दिस बघ बरोबर टाकलाय ना शिंगळ्यांक नको ना चिंगळ्या नको मीठ. व्यवस्थित लाव सगळ्यांक लागू गावा मोठे तुकडे का अजून टाकू 1 चमचो अजून थोडासा टाका लागणार मग भरपूर आता तुकडे मोठे आहेत. मग मीठ लागू नको ते का बघ पुरे बस ना खारट होतील आणि ते नुसते मोठे नाहीत जाड पण आहेत. झाड पण आहे. तो काय झाड हो काय किती जाड आहे. कशा जियान एक खाल्यानंतर आडवा होय जिया मनात बस झाला माका बेडगी मिरची आता फुगत घालता दीपाली किती 10-15 मिनिटं गरम पाण्यात ना आणि कापला काय बघा तापला लय तापला मिरची बरोबर धने पण वाईस चिमटीभर नाही किती आहेत 1-2 चमचे 2 चमचे हा 2 चमचे धने आणि ह्याच्यात आता गरम कडकडीत ह्या पाणी टाकीत आणि 10-15 मिनिटं फुगत ठेवली. बघ काय काय आणलंय ह्याच्यात ती द्राक्ष आहेत ती ह्याचे नाही ते भारीचे आहेत ते हे आणलंय चवी का जरा पाव किलो आणलंय पाव किलो आहे मग मोठी आहेत ना ती चवीसाठी आणलंय 80 रुपये पाव हे 500 रुपयाची फळा ती सफरचंद हा तू नको खावा मी खाय कच्चा घे का असून आंबट लागत नाही तर बघूया कच्चा कच्चा या का हिरव्या दिसता पाय पण दिसत तुमका पसर आहे ते माशावाली पसर आता तुमका सकट तर मंडळी हे आता सफरचंदा खातो आम्ही आणि नंतर दीपाली सारबीर बनवूक जायत आणि भावीजी या घाणूक कोण जाणार माझी पाळी आज वेळ नाही ओके ठीक आहे हळला तर बनवायची चला मग नंतर भावीजी या घाणूक जाय आणि नंतर मग आडवा हात मारू सारंग्यावर तर आता दीपालीने भिजत घातलेले मिरशांगो मस्तपैकी बारीक वाटून घेतल्या ना झाले का बारीक अजून व्हायचा हो मस्तपैकी बारीक कर लय लाल बुन झाला हा त्याच्यानंतर ऑरेंज म्हणजे खोबरा घातल्यावर ऑरेंज होईल ना तर आता फायनली बारीक झाला खोबरा कांदा सर्व टाकून आता एकदम फायनल पेस्ट केला ना हो बघा कला एकदम बारीक बारीक एकदम लावल्या तो मिक्सर पण भारी आहे हाय पॉवरचा त्या एकदम बारीक पण होता आणि भांडा पण मोठा त्यामुळे एकदाच बारीक करून टाकता झ्याजरावून एकदम तर आता भावीजी शाळेतून इलेले आहात सरंगो आणलाय हेंगा आधी मासे खायचे आणले ते हवे वासो मग वाशिलो फ्राय करू सुरुवात केलंस की काय नाही अजून सुरुवात नाही केलेला
चिंगडा पार्टी आहे मग ते आहे. आणि ते साराचं उखाळ येतात गणपती संपला आणि हे बघ फिश बघ कसले तुकडे आहेत ते बघ एक खाशील ना जिया तू. एक खाला तरी जिया आडवा होत आज मम्मी लिलिया सुद्धा घेईन हा लुमो लिली पण घे लय ते बघ किती हत्ते बघ लुमो लिली काय सर्वांना पुरते कसली पार्ट्या. ज्या मोठे आहेत ना तुकडे सगळ्यात मोठे भावी किती खाणार तुकडे तू 3 मॅड होशी एक खालस तरी लय झाला 2 खालस तरी लय झाला तू मी तेवढे 2 हत्ते बघ घेणार एक सारातलो घे एक फ्रायचं ओके हा तर उखाळू इलेलो आणि दीपाली आता ह्याच्यात मासे सोडीत होय ना हो हे सारातले हे वेगळे ठेवलेले आहेत मासे ते आता दीपाली त्याच्या सारात सोडीत नव्हतील ना तो का. राहतील मग आयला आज 2 वेळेचं जेवण बनवूया हो. हे बघ तो डोका पण केवढा हाता बघ तुकडे बापरे हो बघ डोक्याचं तुकडं पण केवढं हा बापरे ते आहे. हा शेपटी आहे ती बघ केवढी मोठी आहे ती बघ आता दीपाली कोकमा टाकता आणि नंतर मग फ्राय करू घेत होय ना होय. फ्रायच्या सर्व तयारी केल्या नाही मसाला बिसाला घेतल्या नाही मसाला काय? काढूया. अरे बापरे मॅच प्रोजेक्ट काय हा कोकण कन्या प्युअर व्हेज यांनी तर रेस्टॉरंट खोलला प्युअर खाताना व्हेज. प्युअर व्हेज खाताना नॉनव्हेज खावा मासे खावा आणि हॉटेल खोलताना व्हेज खोला या बरा पिक्चर व्हेज आहे ना. हा टीचर व्हेज असत नाही त्यांना पण खाऊक लावायचं ते पण साऊथ इंडियन खातात ती पण शाळेत खायत नाही फक्त ते आम्ही नाही खात आम्ही काय ना मार्क कमी भेटले म्हणून काय आला होता नापास होणार होता काय नॉनव्हेजचा टाकायचा मस्तपैकी माशाल्याची तयारी चालू आहे काय काय हा दीपाली मालवणी मसालो तांदळाचा पीठ आणि रवो बारीक रवो. 3 मिक्स करून आता ह्या मसालो बनवले ना त्याच्यात ह्या घुसळावीत हे मासे हे आगोळ लावलेले मासे आहेत आणि मस्तपैकी फ्राय करेत तवो काय अजून बदललेलो नाही आमका वेळ नाही आम्ही गावात गेलो होतो त्यामुळे आमका वेळ नाही तर पुढच्या वेळी नक्की तुमका बदललेलं गावात आणि थँक्यू सर्वांनी लय कमेंट केल्याने भरभरून तव्यासाठी तर आम्ही हो आम्ही घेणार आहोत आता वेळ नाही भेटलो गणपतीसाठी गावात गेल्यामुळे वेळ नाही भेटलो तर आता शॉपिंग करू आम्ही लावू मस्तपैकी मीठ मसालो आणि टाक बहुत चरचरा तवो तापलो काय हो तापलेलो जाय. मी पण तापलंय कधी खाऊक भेटता असा झालेला माका खयचं भाजू पहिलो बाज खायचोय आमका काय नाही गरगरा होते का चांगलो लोळव चांगलो ही 100K ची पार्टी आहे काय नाही 100 पेक्षा किती पार्ट्या करतात. किती पार्टे करणार 100K चे अरे आता गणपती असताना खालाव नाही ना आपण म्हणून आता खातो 100K ची पार्टी कधी केली आपण तर हय चिंगळांका कड इलो आणि हय माशांका कड इलो आणि हय फ्रायचे मासे चरचरतर झाले काय हो, झाले. आम्ही खाऊ घेतो भरला आता. या. आम्ही ते हे करू घेऊ काय स्टार्टर चालू करू काय एक एक तुकडो घेऊ होय होय. आणि आता 3 रवल्यात आणि हय किती फ्राय झाल्यात 3 ने 3 7 फ्राय झाल्यात आणि 3 रवल्यात 7 ने 3 10 बाप रे 10 फ्रायचे तुकडे आमटीत म्हणजे किती तुकडे होते त्याचे बाप रे आणि त्याच्यात आमटीत तुकडे आहेत 5-6 नाही आणि जाडे आहेत भरडे हे काय एवढं मोठं जाड आणि लांब हा तुकडो बापरे हाय दीपालीने सर्व मासे बिशे हाणलेले आहेत हे फ्रायचे मासे ह्या सार आणि ह्या चिंगळांचा सार खाया आणि हय या सार तर आता ह्या सर्व हय हाणलेला हा आणि खानावळी पण आमचे बसलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर ह्यो बोको पण इलेलो मासे खाऊ जियाचो बोको तर आता दीपाली वाढूक घेता कोणा काय काय येता काय ह्या करता धावा येता तोडशील मासे तर बरोबर आता 1:30 वाजले कारण ती 12 वाजता शाळेतून इलेली आहेत त्यामुळे काय खाल्यान नाही आम्ही तरी फळा खाल्लो त्यांना फळा पण नाही दिला तुम्ही नाही खालास फळा हा ते आता तुम्हीच खाऊचे ते बते भरलेला आहे ते तुमच्यासाठीच ठेवलेले आहेत ते नाही नाही आम्ही नाही खाणार आमका नको ते आता तर हाय दीपाली आता वाढता पहिला भात डिस्ट्रीब्यूट करता त्याच्यानंतर सार देणार काय फ्रायच्या सार चपाती आहेत चपाती पण आहेत आज तर हाय दीपाली जेवण वाढता आणि बोके पण सवाकलेले आहेत हे मासे खाऊ हे बघा
आणि भावी चष्मो लावून भिंग लावून बघता मम्मी काय वाढता आता आला हातावर पडला गे का गरम. तर हे ताटा आमच्या तिघांची वाढून झालेली आहेत. दीपालीचा ताट वाढूचा बाकी राहिलेला आणि 4 मासे अजून तयार असत. आणि आतमध्ये 4 मासे आहेत. एक एक फ्रायचो इलेलो हा 10 तुकडे होते ना खायचे. फ्रायचे 10 होते. हो माझा आणि हय पोटा वयलो भावी गेलेलो आणि हय 3 म्हणजे एकूण 6 झाले आणि अजून 4 आतमध्ये आहेत. ते संध्याकाळी होतील आमका कारण आता काय संपणार नाही आमका. आणि चिंगळांचा पण आहे हा बघा. चिंगळा लय मोठी होती अर्धी अर्धी केल्या ना दीपाल. तर आता मी जेवक बसतोय आणि काय काय माझ्या ताटात वाढल्या ना तर आपण तुमका दाखवतोय. सरंग्याचो तुकडो सारातलो ह्यो फ्रायचो एवढो मोठो तुकडो भात चपाती सार आणि ही चिंगळा मोठी आहेत अर्धी केलेली. तर ही सर्व थाळी दीपालीने दिलेली आहे. ही 600 रुपयाची थाळी असणार जवळजवळ कारण 2 तुकडे आहेत ना. 600 काय 900 रुपये 900 एकच रुपये आहे. एका हॉटेलात एकच 900 थाळी येतात तुकडो येतात 900 तुकडो रुपयात. येतात. तू जरा मोठो असता पण ह्यो आमचो ताजो हा. तर आता माका राहत नाही. मी आधी पहिला टेस्ट करून तुमका सांगते. सांगा कसो हा मासो तो. एक नंबर म्हणजे काय हेच नाही का काय नाव म्हणतात ठेवकच झाला नाही. बघा ताजो फटफटीत नुसता एकदम पांढरा. पांढरो फटफटीत आणि ताजो बघा जबरदस्त. भावीने आपण अर्ध गावी केले खातो ना सर. गावी खातो ना तसा आणि सार पण एकदम टेस्टी आहे ना हा बघा. सार पण लय टेस्टी आहे आणि हा बघा सारातलं पण खाऊन दाखवलं तुमचा. जबरदस्त प्रश्नच ना. 1000 रुपये वसूल होते. शिंगळा खावचा मनच नाही. हातच नाही लायला यांच्यात तर घेतल्याने पण नाही चिंगळा. आणलो आजी असं खाऊन. जे कसं हा? चांगला आहे गावातल्या सारखा. अर्धो तुकडो पण खाल्यान तिने बापरे. छोटो नाही तुकडो तो भावीन तर अख्खोच खाल्या ना. थोडं थोडं ठेवल्या ना. प्रश्नच नाही. एक नंबर. तर मंडळी जेव्हा जेव सार मस्तपैकी हा ताजा असला ना मावरा तर सार त्याचा लय भारी होता. तर आता मी पहिलो घास घेत आहे. आणि साराबरोबर ना फ्रायचो तुकडो आणि तो पण एकदम मोठो असलो तर बघा. चुम्मेश्वरी एवढा जबरदस्त आहे. आणि मोठे लय भारी होतो. मोठं पण होतं तुकडो ते सरंगे. हे काय एवढे मोठे धुवून तुकडे होतो तो, त्याचे. कोवळं नव्हतो. लय लय भारी लागतं. सुरमई सारखे तुकडे होते त्याचे. कोण म्हणू शकत नाही या सर्व सर्व असं. पैसे पण लय आहेत त्याचे. 1000 रुपये पण वसूल होती. खावा आमचे दिवस रात्र खावा. चला मी जेवते आता. जेव. तर मंडळी सरगो खाऊन झालो आमचं आणि सरगो खाल्यानंतर हे अभ्यासाक बसलेले आहेत. दीपाली मॅडम ह्यांचा अभ्यास घेतात क्लास घेतात आणि आमचा हा व्हिडिओचं एंड करतो कारण त्यांना अभ्यास करू देत. एक्झाम आता जवळ इलेली असता त्यांची. सामायिक परीक्षा ना. सामायिक का पहिली सामाई हा सामायिक परीक्षा म्हणजे फर्स्ट टर्म तुमचं. त्यामुळे ह्यांका अभ्यास करू आता टाइम देतो आणि हा व्हिडिओचं एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि या स्वीट फॅमिलीवरती तुमचा असंच प्रेम ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. जेव्हा कोकण आपलाच असा. बाय.